आज जेवणाक केलंय मस्त अशी चमचमीत वांग्याचं भरीत. परत गेलंय मस्त अशी बारीकशी वांगी भेटले माका. घरी आणले त्याका कापून घेतले मी. तर भरीत करायचं असा म्हणून मी काय बारीक चिरला नाही. मस्त अशी चिरा मारून घेतले. म्हणजे त्याच्यामध्ये मसालो भरूक बरा. आणि ह्या पाण्यामध्ये सगळा वांगे कट करून ठेवायचे. मोठे होते ते मी लांबट कापून घेतले. भरीतमध्ये ना बटाटो घालायचं. सालीसकट बटाटो मी घेतलेले. तर सगळं मी कापून बिपून ठेवले. पाण्यामध्ये घालून ठेवले. आता याचा मसालो करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी कांदो, आलं, लसूण, कोथिंबीरचे देठं घेतले, ओलं खोबरं घेतले, भाजून घ्यायचं आणि सगळं थंड करून यामध्ये शेंगदाणे घातले मी भाजून. त्याच्यामध्ये मी मालवणी मसालो, लाल तिखट घातले, मीठ घातले आणि हे पाणी न घालता आपण जरा वाटून घ्यायचं आहे. वाटून घेतले. आता ह्या वांग्यांका मसालो भरून घ्यायचा. बघा असे ह्या पद्धतीने मी भरून घेतले आणि बाकीची जी मी लांबट वांगी कापलेले ते पण त्याच्यातच ठेवले. ते कढई घेतले, चांगली गरम करून घ्यायची, तेल घालायचं. त्यामध्ये मी लसणाची फोडणी दिले. च्या भरीतमध्ये ना लसूणची फोडणी घालायची, छान लागता. परत जिरं घातलंय, कांदो बारीक चिरण घातले, टोमॅटो, बटाटो, मिरची असं सगळं घालून व्यवस्थित परतून घ्यायचं. आता सगळं मिक्स करून घेतले. यात मी काश्मीरी मिरची पावडर घातले, मालवणी मसालो आणि मसालो करपू नये म्हणून थोडं पाणी घातले. सगळा व्यवस्थित मसाला परतून घेतले. आता यामध्ये वांगी घालून घ्यायची. तीसुद्धा व्यवस्थित परतून घ्यायची. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. आता ह्यामध्ये आपल्याला जो वाटण जो उरलो जे आपण वांग्याच्या भरीतमध्ये घातलेला तो बाजूला ठेवून द्यायचा. आता घालूचं नाही, नंतर घालूचं. तर ह्यामध्ये मी आता पाणी घातले. ठेवून वाफेवर शिजवून घ्यायचं. शिजले आता मी झाकण काढले. मस्तपैकी आता ही वांग्याचं भरीत झालेला. वाटण जो उरलो होतो तो आपण सगळं घालून घ्यायचं आहे. बघा थोडंसं पाणी घातले आणि वरचून कोथिंबीर. 5 मिनटं उकळी द्यायची आणि तयार असा मस्त झटपट असा वांग्याचा भरीत. तुमका आवडला असतालाच. रेसिपी जास्त लांबट करून मी दाखवणार नाही, सोप्या पद्धतीत दाखवते. आवडल्या तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.